नवा मोबाइल घ्यायचा आहे तर चला मग व्हरायटी स्टोर्स मध्ये। आमच्याकडे सॅमसंग, विवो, ओप्पो, रियलमी, वन प्लस, ऍपल या नामवंत ब्रँडचे सर्व मोबाईल्स भरघोस डिस्काउंट सह मिळतील। सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। नुकतेच जन्मलेले बाळ मरण्यासाठी रस्त्यावर फेकून निर्दयी माता निघून गेली, पण देव तारी त्याला कोण मारी या गोष्टीचा प्रत्यय आला आणि हे बाळ रुग्णालयात पोहोचले। नवजात बालकाला कुठेतरी निर्जन रस्त्यावर फेकून देण्याच्या अनेक घटना घडत असतात। अनैतिक संबंधातून जन्मलेल्या निष्पाप बाळावर हमखास अशी दुर्दैवी वेळ येत असते। अशीच एक घटना पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथे घडली आहे। पंढरपूर मोहोळ रस्त्यावर असलेल्या नारायण चिंचोली या गावाजवळ साईराज ढाब्याच्या समोर असणाऱ्या अंधारात एका मातेने हे पाप केल्याचे उघड झाले। नुकत्याच जन्मलेल्या बाळाला रस्त्याच्या मध्यभागी ठेवून मातृत्वाला कलंक असलेली कुणीतरी या मातेने बाळ टाकून निघून गेली। अंधाराचा रस्ता आणि रस्त्याच्या मध्यभागी ठेवलेल्या बाळाला एखादे वाहन सहज चिरडून गेले असते, पण त्याला देव तारतो त्याला कोण मारणार अशी घटना नारायण चिंचोली येथे घडली आहे। या प्रसंगी फुल चिंचोली येथील अविनाश वसेकर हे रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या कार गाडीतून मायक्का चिंचोली येथे दर्शनासाठी निघाले होते। अचानक त्यांना रस्त्यावर बाळ रडण्याचा आवाज ऐकू आला आणि त्यांनी गाडी बाजूला घेऊन मोबाईलच्या बॅटरीच्या प्रकाश झोतात त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता नुकतेच जन्मलेले एक पुरुष जातीचे बालक त्यांना दिसले। साधारण 1 ते 2 तासापूर्वी या बालकाचा जन्म झाला असावा असा अंदाज घेत या बालकाला कपड्यात गुंडाळून अलगदपणाने थेट डॉक्टर शीतल शाह यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि पोलिसांना याची माहिती दिली। या प्रसंगी डॉक्टर शीतल शाह याने देखील देवाप्रमाणे या बालकाचा संपूर्ण मोफत खर्च करण्याचे घोषित केले। त्यामुळे या बालकाला देव तारी त्याला कोण मारी हा प्रत्यय आज आलेला आहे। पोलीस प्रशासन या निर्दयी मातेचा शोध घेत असून लवकरच या आरोपीचा शोध लागेल असे पोलिसांनी विश्वास व्यक्त केला आहे।